बोट बुडूक लागली तुमची तर लगेच शेती माझी ओळखली. लगेच शेती मारायची. राईट साईडला जायचं असेल तर लेफ्ट साईडने मागे ओढायचं पाणी. असं केलं तर मागे जाईल बोट. बघ कसला सुसाट हाणले बघ. झाला टायटॅनिक तुटली आमची. झाली चढली दगडावर चढवल्यान. पोलीसवाला मीठ लावून हवा. नाही ना बरं आता मीठ चांगला नाही आता प्रेशर वाढता. ह्या तसऱ्याचा त्यानंतर काटेरी माशाचा तिकला. आई शपथ कालवा शाबाश मजा मग तुमची. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर तुमका माहीतच असतात काल ज्यांच्याने व्लॉग बघितले आणि त्यांना माहीत असतात की आम्ही खवण्यात गेलो. आणि जे आज नवीन व्लॉग बघतात तर त्यांच्यासाठी सांगतो की आम्ही खवण्यात गेलो आणि खवणे पॅराडाईजमध्ये ढवलो आणि तुमका सर्व दाखवतो. खवणे पॅराडाईज पण तुमका सर्व दाखवतो. आम्ही ह्या रूममध्ये ठेवलो होतो आणि आमच्यासोबत आज हा विठ्ठल आणि गंधर्व ते त्या रूममध्ये ठेवले होते. तर सर्व तुमका आम्ही दाखवतो. आणि आता आमचा प्लॅन आहे आजचा की आम्ही आता नाश्ता वगैरे करणार. तर खवणे कायाकचा रोहन परब म्हणजे परबांचाच आता रोहन परब. तर त्यांच्या ह्या होडीयन आम्ही कायाक करणार आहोत. कारण भावी जी करूचा होता त्यांच्याने लय व्हिडिओ बघितले नव्हता त्याच्यासाठी आम्ही हय इलव आणि रात्री हय इलव आम्ही. कारण सकाळी आमका हय करूचा होता. जर देवगडसून आमका हय येऊचा असता तर आमका हय 10 वाजले असते येऊ. थंयसून निघूकच आमका 8-9 वाजले असते आणि हय येऊ 10 वाजले असते. म्हणून आम्ही आदल्या दिवशी हय येऊन राहलो विठ्ठलाच्या गाडीत. आणि आज मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून कायाकिंग करून जेवण खाऊन तरी गंधर्व काय पाडवता आणि आम्ही घरात जाणार. तर खरंच काल पण हय झोपो बिपो मजा येली होती. आणि तुम्ही अगोदरचं व्लॉग बघितले असाल तर तुमका सर्वच कळाल आमचा कसा धुळवड झाली काय झाला. नाही बघला असतं तर गावचे दोन्ही व्हिडिओ जाऊन बघा. चला आता आमची रूम दाखवतो आणि खाली सर्व ह्या पॅराडाईज हा परबांचा खवणे पॅराडाईज हा आपण तुम्हाला दाखवतो. खरंच बघा व्ह्यू बघू शकतास तुम्ही जबरदस्त व्ह्यू. आणि थंय त्यांचा डायनिंग आहे हा तो बघा. आणि हय ह्यो व्ह्यू बघू शकतास तुम्ही जबरदस्त सर्व एकदम भारी आहे. आणि हे बघ शाळी पण काढू शकतास तुम्ही हय राहलास. आणि माका तर वाटतं खरंच हय येऊन राहावा. आणि हय राहलास तर तुमका चढूक येत असला तर पहिल्या आधी शेळे काढून खावा. माका चढूक येत नाही तर मी हय रात्री 4 काढून ठेवलं असतं हँड. आणि ह्यो आमचो जबरदस्त व्ह्यू आणि ह्यो जबरदस्त चियासाठी बेड. जिया का बेड भेटलो का लय खुश होता जिया. आणि ह्यो हयसून खिडकीसून ह्यो व्ह्यू बघू शकतास तुम्ही जबरदस्त हा व्ह्यू. आणि ह्यो आहे डायनिंग हा आमचो. आणि हय मस्तपैकी नाश्ता करू आम्ही. आणि जबरदस्त माडाच्या वनात ह्यो आहे रूम हा तुम्ही बघू शकता. सर्व माडच्या माड आणि वानर लय हत वाटतं हुप करतात बघू शकतास तुम्ही. ऐसपैस स्वच्छ आणि जबरदस्त एकदम व्ह्यू हा. दीपाली पडशील हा ते का काय नाही हा खाली जाशील तर माझ्यावर येत म्हणता हे का खय नेऊन ढकलल्या. तर ही गाडी लागलेली आहे समोरच आमच्या पॅराडाईजच्या समोर. आणि हे सर्व माडांचे वन हत बघू शकतास तू. कांदळवन हा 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 नाही माका हे माड दिसतात जास्त. आणि ह्यो कोणाचा बंगलो आहे बापरे किती लांब आहे ह्यो. फार्म हाऊस हा वाटता. ते कोण हा ता दिसू का होता कोण घरात राहता त्या. तर मंडळी आमची तयारी तर सर्वांची झालेली आहे. आता नाश्तावाल्यांची तयारी झाली का बघतो आणि मस्तपैकी रेमटावतो आणि नंतर मग काय करूक जातो. चला काय नाश्ता करू गेलो आणि बघूया काय नाश्ता हा तो. आणि झालो हा काय बघूया. काय चुला ती घराकडे चूल परबच ना. हा परबीन करता उसळ करता काळ्या वाटाण्याच्या. हा हा काळ्या वाटाण्याची उसळ घावणे आणि काय चटणी. वा मस्त अगदी. बाहेर नाश्ता करू बसलो हे बघा. आणि हाय रोहन पण इलो खवणे कायाचो मालक. आता नाश्ता करतो आणि लेट झाला का आमका. नाही ठीक आहे ना या टायमिंग. हो म्हणजे आता वाजले 8:15 मग 8:30 15-20 मिनिटात आपण निघूया. हे करतील ना आमचे 2 बारके करू शकतात ना. हो इझी काय प्रॉब्लेम नाही. भीती नाही ना काय. नाही अजिबात काही नाही. लाईफ जॅकेट्स वगैरे असतील गाईड पण आहात. ओके. समोर खाडी माडांची झाडा आणि हय मस्तपैकी नाश्ता हवेशीर आणि वातावरण तर एक नंबर. आणि नाश्ता दीपाली तर काय विचारूकच नको. घावणे
चटणी आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा. अजून काय हवा? सुक म्हणजे काय असतं? ह्या असता सुक. आमच्या ह्या कोकणातला ह्या सुक आमचा. संपत दिलो नाश्ता. माझं कसा? जबरदस्त एकदम एक नंबर. आणि हे चौथो हा माझा भावनो. तीन खाल्लंय, हे चौथो. तो पण संपत आणि लुसलुशीत आहे एकदम. हे बघ ते काय दिसतं जाळीदार जाळीदार अगदी. लय मजा येईल. गंधर्वान पण बसवलं. कलरफुल हत अगदी बोटी. तर आता आम्ही हय कायाकिंग साठी इलो. खाऊन एक कायाच रोहनकडे इलो. रोहनचे काय बोटी हे हत वाटतं. अरे हे बघ हे करतात. हे काय मुंबईचे आहेत काय गावचे आहेत? पर्यटक जबरदस्त करतात. तुमका येत ना चालव ते बघ इले मासे घेऊन. रोहन बाय खयत आपले खायचे हे ना खायचे. खायचो खायचो कलर तो बघा. पर्पल आणि पिंक घेवा भावी या तुम्ही. शिट्टी हा बोट बुडूक लागली तुमची तर लगेच शिट्टी माझी ओळखली. लगेच शिट्टी मारायची ताबडतोब. तर सेफ्टी फर्स्ट. तर आम्ही आता रेडी झालो पेडा वगैरे बांधून. पेडा नाही म्हणजे जॅकेट घालून लाईफ जॅकेट घालून आम्ही रेडी झालो. आणि आता आम्ही बोटिंग साठी जातो. तर आता लाईफ जॅकेट वगैरे घातलं. आता ही बनाटे देतात ह्यांच्या हातात. हे घ्यावा. खायचो सर्व कलर आहेत. खायचो हवं तो घ्यावा. ओके बा कसा चालवचा तर सांग आमका आधी. बघा असं पकडायचं पॅडल. बाईकचं हँडल जसं पकडतात तर सेम पॅडल पकडायचं. आणि लेफ्टला जायचं असेल आपल्याला तर राईट साईडने मागे उडायचं पाणी असं. आणि सपोज राईट साईडला जायचं असेल तर लेफ्ट साईडने मागे उडायचं पाणी. असं केलं तर मागे जाईल बोट. आणि सपोज रिव्हर्स आपल्याला घ्यायचं असेल रिव्हर्स तर असं पकडायचं पॅडल. आणि जी पाण्याची दिशा असते ती विरुद्ध दिशेने फिरवली की आपली रिव्हर्स जाईल बोट. तो एका जागेवर पण थांबू शकतो असं केलं तर. ओके भावी जिया समजला ना तुमका? नक्की समजला जिया? मग तुम्ही दोघा एका बोटीत बसाल ना? भावी आणि जिया तुम्ही चालवा आमच्या सोबत. अरे तुम्ही शिकू गेलास ना तर आम्ही चालवणार तुम्ही बसून राहणार काय? हा तुम्ही चालव कधी शिकणार? मग तुम्ही दोघांनी चालवा ना आम्ही बघतो. चला तर मग हे आहे बोटी आहेत रोहनचे कलरफुल अगदी. आणि आता आम्ही बनाटे घेऊन तयार झालेले आहो. ही सर्व गँग आमची. चला लेट्स गो. गणपती बाप्पा मोरया. तर आमचे जोडीवर ठरले आहे. मी आणि जिया बसणार आहो. विठ्ठल आणि भावी हे बसणार आहेत. चालू आम्ही काय नाही. तुम्ही साईड करावा. हा हे आमचे गावठी पाडे आहेत ऐकणार नाही ते चालव. फक्त ही जी भावी जी आहात त्यांकाच प्रॉब्लेम आहे. विठ्ठल भावी गंधर्व आणि दीपाली गेली आहेत. आता या बसता आमची आहे. चालत ना? हा चालत ना आपल्या काय. आता ही आहे बसला जिया मी आहे बसतोय. तर खरंच लय मजा आहे. आता भारीच मजा वाटतं. ठोकल्या या गंधर्वात पण आमच्या चालवू येत नाही व्यवस्थित. विठ्ठलात पण येत नाही. बघ ठोकल्या बघ बघ ब्रेक नाही येत काय नाही लावती येत. अरे काय हे मेले आमचा बघ काय स्पीड आतो बघ. एका म्हणता स्पीड रोहनात पण ठोकतो आम्ही. स्पीड बघ हे स्पीड बघ. आता आम्ही गुहेत इलो. लय भारी वाटतं. असं वाटतंय हयच चालवायचं असा. ये सावळी हय चालवण्यापेक्षा हयच मस्त वाटतं. आतमधून तुम्ही रस्ते करा ना असे फिरवसाठी. लय भारी वाटतं. बघ ना किती मस्त वाटतं आतमध्ये. असं वाटतं हयच फिरायचं ना. टोन मारते टोन. हे बघा आमचा टर्न कसं मारतो ते बघ. बरोबर राहणार रे. बघ कसला सुसाट हाणले बघ. तारू भरकटला. हे बा हे ठोकता बघ गंधर्व ठोकता. ठोकल्या नाही. अरे हुशार झालो ह्यो. टर्न मारू शिकलो. जागच्या जागी टर्न मारता. तो अजून शिकलो नाही वाटतं विठ्ठल. जिया मार या साईडचा मार. जिया आमचो जियाच चालवता बाबा. मी शूट करतोय. जिया मार राईट साईड मार. मार दंदा नाव खालं ना घावने.
क्रॉक्स भारी आहेत. काय घेतलं डीमार्ट का? ऑनलाईन मागवलं. शाबास जबरदस्त. ये यो मार आता जिया. शाबास जिया. जिया तुम कर सकती हो. कर दिखाया जिया ने कर दिखाया. मार मार या मार. हा मार या. ठोकल्यान ठोकल्यान ठोकल्यान. हा बघ ठोकल्यान. अरे आमचे सबस्क्रायबर आहात. अरे शाबास धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खयचे गाव तुमचं? वेंगुर्ला. ह्या बघ तुमचा गाववाला बघतात. धन्यवाद धन्यवाद. ह्यो पण बघा सुसाट चाललं होतं आम्ही. रोहण्याकडे येलो घावणे खाव. मार जिया मार. जे आयचो मार. ह्या मार ह्या मार. शाबास विठ्ठल. हे कोण पर्यटक? आम्ही तुमचे सबस्क्रायबर असू. अरे धन्यवाद मित्रा. खयचो गाव? घोडगे. घोडगे खयला या तालुका खयचो? कुडाळचो. मी देवगडचो माहित हा. ओके थँक्यू. बघा असेच ह्यो पण येत व्हिडिओ लवकरच. हो होय होय टाकणार मारे. बघतास एवढं चॅनल मग तुमका टाकणार नाही तर कोणा. तुमचे झाडातूर गेली झाळकडीत गेली. जिया सावकाश. जिया का आम्हाला नवीन आहे ना त्यामुळे त्याला जमत नाही. सावकाश सावकाश. झाळकडीत हे घातल्या नव्हती. ह्यो परत घालता. हैसून मार हैसून मार. उजव्या साईडसून मार जिया. हा हैसून मार बरोबर. हा म्हणजे राईट साईडने. एका उजवा म्हणजे समजत नाही. असं मग आता डावा मार. डावा मार. आपला लेफ्ट मार. हडे आणि खडे मरे. मार मार. लेफ्ट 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 लेफ्ट. शाबाश. काय कॅच पकडू. पाण्यात जायत पाणी. खारा होईत पाणी. अरे ऐकता काय थांब. आपटल्यान आपटल्यान गंधर्व. नाही नाही ट्रेन झालो गंधर्व. रोहन बरोबर चालवतो ना आम्ही. परफेक्ट म्हणजे आईचे गावठी पाडी आहो आम्ही. आम्ही ऐकतो काय मस्तच व्ह्यू अगदी. आणि हे ऊन नाही लागत. शांत आणि थंड गार वाटतं अक्षर. हे फणस आहेत काय कोणचे? पिक्के भेटात काय? पिक्को भेटलो तर बरं झालं असतो. कापू. पिंके आणि कवग्या पण आहे बोटिंग करतात. काय की गो सावकाश चालवा मरे. खायचे तुम्ही? सुकळवाडचा कुडाळचा पंदूर तिट्याची. शाबाश फ्रेंड. अरे मग शूटिंग कोण करा? जियाक सांग शूटिंग करू. ये लेफ्ट मार. अरे चालवता पण या बघ झाला. टायटॅनिक तुटली आमची. झाली चढली दगडावर चढवल्यान. आता काही यावची नाही बाहेर वाटत. हा वाचनानच मागे घेतलं. गंधर्व. अरे एवढा वजला काय माझा मेल्या काय गुलामा. अरे साहेब मागे कोण ठोकता? येच रोहन हा वाटता. लेफ्ट मार. तू आता शिकू गो. आता तू माका सांगू विचारता नाही तू. हा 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 आता राईट मार. शाबास जिया तुम कर सकती हो. मार लेफ्ट मार. लेफ्ट मार. आता बघ खाई जाता ती. मार जोरात लेफ्ट मार. मार मार. आता ते बघताय ठोकशील आता त्यांच्या होडी का बघ. मार मार लवकर. ठोकल्यान ठोकल्यान. त्या उंडाल्यावर चढवल्यान. चढ. अरे रे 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 रे. उंडाल्यावर चढवल्यान ह्यांनी. थांब मी आता करते. तर हय आमच्या जर्नीचो एंड झालेलो हा. कारण हय पुढे नाही हा. तर आम्ही आता परतीच्या प्रवासाक निघतो. हे गंधर्व ते पुढे काय नाही. एंड झालो हा. रिटर्न मार. ते एंड झालेलो हा. रिटर्न मार. हे विठ्ठल दमलं की काय? हा बघ झोपलो. तो दमलो. पोलीसवाले दमले आमचे. जिया आमचा दमत नाही बघ. पोरण लय मारल्या ना आज बाबा. अम्मा शिकवूनच टाकले तुका बोटिंग आज. त्या कवग्या चालवी होता बघितलं ना. कवग्या आणि पिंक्या. तर आता मी हाय दुकानाजवळ आम्ही थांबवलो हाय नाश्तासाठी. हाय काय काय हा आता बघूया. हे कुरकुरे पण आहेत. हे बघा नको काय काय हा थंड का? बेल घ्या. कलिंगड घ्या. पाणी बॉटल घ्या. लिंबू आणि का लिंबू सरबत. कलिंगड पण हा ना. हो. कलिंगड देवा. एक एक भेस देवा. किती हो आम्ही? 3-6 जण आहो. आणि ते आहात तिघे. देवा तुम्ही. मी आहे वर इलय सुकाडीवर. मस्त वाटता. हे आहे थंयच बसून आहात. होय होय पार्क केलं. सर्व गाडीवर पार्किंग करूसाठी ह्यांच्याकडे सर्व हत्यार आहात. हे बघ आकडो आणल्याने आणि हाय वडतात.
म्हणजे हाय आपला बरा तुमका पार्किंग हाय करू शकतास तुम्ही. अरे बापरे हे कोण आहे इली परबीन इली वाटतं ही का नाही ना बरं आता मीठ चांगला नाही आता प्रेशर वाढता हे धर बाबा नाही नाही तुझा आता हा दे मीठवाला कसा टेस्ट कशी आहे सांगा कुचरे करा ना टेस्ट एक नंबर हा खयसून आलास या मापन सून रसा हे गोडा ना चांगला साखर माटाला पिठी दीपावलीची मजा झाली केवढा मोठा आता आम्ही पुढच्या प्रवासाक निघतो. कलिंगड खाऊन झाला आमचा कोचरेकरांनी पाणी पण फ्री दिल्याने आमका. हे तू सावकाश चढ रोहन अरे हय पहिला सबस्क्राईब बघताच आमचो. अरे थँक्यू. होय होय फिराक घेऊन जातात होय होय काय चिपळेंका फिराक नेत बघा. तुमचं गाव खयचो मा. अरे देवगड काय मेल्या मी देवगडचो. देवगडात खय पवन चक्की येतो थांब पवन चक्की फिरवू येतो. हा हा मग मागे आमच्याकडून पैसे घेतलास. हा हा तर कलिंगड खाऊन हे जे मार लेफ्ट मार हा शाबाश हा लेफ्ट मार. कलिंगड खाऊन आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो. गंधर्व पुढे आणि भावी मागे आणि सर्वात लास्ट आम्ही हो. या राईट साईड मार अजून तुका समजत नाही मार राईट साईड शाबाश मार लेफ्ट मार लावले जबरदस्त. जिया आमचा शिकला बाबा शाबाश शाबाश मार आता राईट गुड. चल हराव गंधर्वाक मार लेफ्ट मार. तर आता ये गंधर्व विठ्ठल आपण रेस करायची ना. बाहेर गेला रेस करूया कोण जिंकता तो बघूया. मार लेफ्ट लवकर नाही तर झाडकडीत जाय. मार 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 अजून मार. गेल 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 गेल. अरे चालतं त्याला लाखात लाकूड. हां हां येऊ दे तुझा काढ बाहेर काढ. हां शाबाश शाबाश दिवस घे. उलटा मार उलटा तसा नाही. हां थांब मी मार. तर गाईज ये विठ्ठल. तर गाईज आता आहे आमचा रेस लागणारा लय मोठी रेस लागणारा. कोण जिंकता तो बघूया. हे हाय लावा तुम्ही. हे गंधर्व मागे पुढे करत होता. अरे माका येऊन ठोके नसतो थांब राहा. चल कसला स्पीड माझं आणि कोणचं येणार. गंधर्व सेकंड विठ्ठल थर्ड. विठ्ठल येतच नाही थर्ड लावता तो चालवच येत नाही. फायनली हा येऊन पोचलो आम्ही आणि हा लाईव्ह जॅकेट काढतात. एक नंबर आज जिया आमचा. कस अरे मी केलंय लय कमी केलंय मी. आता येतानाच मारल्या तरी त्याची तब्येत बरी नाही. सर्दी खोकलो आहे का. तुला माझ्याकडून एक डेअरी मिल्क आहे. ओके खुश रोहन थँक्यू लय मजा आली. हो ते सबस्क्रायबर आहे भेटल्यात. कॉलेज बुडवून इलास की काय वाटलाच होता. खायच्या कॉलेजात जातात. खर्डेकर पंदूर. ह्या खर्डेकर का होता नाही या टाकणार तर कसा मा चुका. कॉलेज चुकवून येतास तुम्ही आणि टाकू नको म्हणून सांगता. एक नाव सांगताय तुमच्या थांबा. नाव काय तुझा आडनाव काय.
मानले का ओमकार कोणकर. हा हा तू हा हे बघा हेंका ओळखतास मा हा ते का पण घे तो लपता तो पण लपता हा ह्यो तुमच्या बरोबर कॉलेज का मग आज तू बंक केला वाटतं हो तुम्ही येतालाच मन केलंय ह्यो बघ भेटलो ह्यो मेन आहे त्यांचो कलाकार त्याने ती एकामेकाची नावं सांगली हा तू पण भेटलंच आहे कोण काढता राहुलो कॉलेजात नाही जाय तो मोबाईल ह्याच्यात का लगीन झाला त्याचा तो पण उपट सुद्धा वाटतं हे असं क्रॉस मध्ये आडवं हो आहे राव सूर्य आहे ना भावी आईस्क्रीम खायत ना हे थांबा सावकाश जावा दीपाली पडशील या तो हात पकड गंधर्व आणि अरे पाडात तर जा कोरोनाटो हा चला भावी लय दमला ना कोरोनाटो आमका पाणी दे बाबा साधा गंधर्वाक दे बेटा तुका नको ना जिया त्याची तब्येत नाही सर्दी झाली ते का नाही तर खाल्या ना असा बिचारा आमका काय नको बाबा दीपाली तुका काय हवा कलिंगड खालो आम्ही बस झाला आमका खा तू ह्याची लय मजा झाली भावीची मनाच्या मनात लय खुश आहे काय दुपारचे ते किचाट करतात लय इलियत पोरा बिरा हे बघ ते थंय हत ते बघा आणि हय हे बघ तो थंय जाता खय तो बघ थंय धुमशानच घालतात बाबा अकळान पकळान झाली ते बघ काय ते हायच्या आहे कशा फिरतात ते आपण तर खय गेलो होतो फिरू का तर मंडळी आम्ही हय इलो आता फ्रेश वगैरे झालो हय एकदम आणि आता वाजल्यात 12-12:30 का आम्ही जेवक जातो अक्षरशः जत्राच भरली लय कायाकिंग करतात हे हा सकाळी आम्ही गेलो तेव्हा कोण नव्हता पण आता हे उन्हात कसे काय हे जीव काढत देव जाणे बाबा आम्ही उन्हाच्या अगोदरच येलो 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 बोटी फिरतात आणि हे 18 वावात गेलेले आहेत आमचं जेवण झाला की नाही हे प्रथमेश ओ परबानू जेवण झाला मा ये परबिनी काय राहुली का झाला मा यो खरं दिलो आवाज दिलो थंय आई शपथ आवाज गेलो ते का मी आपलं असंच करत होते बस करीतच बोलत होते जेवचा ना या जेवण झाला बोलवतात चला जेव थंयच राहूशाला बसून आणि खाई बसलाय त्या पडूचाच नाही लॉक करून यावा तर आता जेवण झाला त्यांच्याने बोलवलं नाही आता आम्ही जेवक जात होतोय हिला इल्ले पण खाली जे आमचं जेवण म्हटल्यानंतर ताबडतोब हिला अगदी चला तर आता जेवक जातो आम्ही स्टार्टरसाठी आम्ही प्रॉन्स मागवलं आणि हे बघा 2 ताटा दोन हे खालीच गेल्याने आणि 2 ठेवल्याने किती मिनिटात खाली गेलं भावी काय ऐकतच नाही सपाटच लावल्या ना खाऊचो जे हा बिचारा आपला हळूहळू खाता गंधर्वा खाऊचा पण जरा त्याचा असं लाजता तो लाजू नको खा तू भावीसारखा अरे लाजायचा नाही लाजलंच तो उपाशी राहूशी भावीसारखा बनायचा माणसा तर हे आमचे आता थाळीओ इलेले असत आणि हे बघू शकता पापलेट थाळी सुरमई थाळी पापलेट आणि सुरमई तर असे आम्ही थाळीओ मागवलं आणि याच्यात काय हा तर आता दीपाली सांगित हे भावी या का पाणी देवा खोकलो लागलो बिचारे का होडी चालवून दमला आता पोर काय सांग बघू सुरमई थाळी आहे सुरमईचा तुकडा मोठा 2 चपात्या
त्याच्यात काय कालवा, नाही सुंगटा बारीक सुंगटा, सुंगटाचा, ह्या तसऱ्याचा, त्यानंतर काटेरी माशाचा तिकला टिकला आणि सोलकडी भारी येऊचा आणि त्या कालवा मसाला. आई शपथ कालवा आहात, शाबाश, मजा मग तुमची. विरवाडीत कालवा भेटली नाही पण हाय कालवा भेटली. काय आवडला? हे संपवलं मसाला वाटतं. आपल्यासारखा घरगुती आवडला. घरगुती मसाला. खायता काय आता? तसरे, सुंगटे सुंगटा बारीक. आणि ते तसरे. जियाक दिलं वाटतं तसरे. हा जिया तसरे खाता. तर आता मी पण आहे जेवतोय. कालवा नाही घेतलास? व्हिडिओ कालवा घे. कशी आहात बघ, विरवाड सारखी आहात का खायची आहात ती बघ कशी कालवा आहात. गंधर्व काय आवडला? गंधर्व आमचं लय लाजता बाबा खाऊ. काय आवडला? काय आता? तसरे तसरे आहात काय? बघ हात घालू. हा तसरेच आहेत ते. पण तू खाल्लं नाही, नुसतं रस्सो खाल्लं वाटतं. रस्सो आवडलं तुका? हे ना कालवांचा कालवा फ्रेश आहे. आणि ह्या पापलेट पण फ्रेश आहे. आणि सार पण भारी आहे. आणि ह्याच्यात एक छोटी ना चिंगडा ती बघ सोललेली. ह्याचा जरा तिकला ना ह्या बघ मस्त तिकला आणि ताक मस्त टाकून काटवा. बारीक मासे आहेत त्यामुळे सार चांगला आहे. आम्ही बॅग पॅक केलं आणि आता निघतो. आणि ह्यांका नारळ भेटलो. हे नारळ भेटलो हे देवा लोकाचो. नारळ पडलो डोक्यावर पडलो असतो ना कपाळ मोक्ष झालो असतो. आम्ही बॅग पॅक केलं. चला टाटा बाय बाय. खवणे पॅराडाईज. तर मंडळी सर्व कायाकिंग केलं आणि हय पॅराडाईज का पण राहिलं होतं. खवणे पॅराडाईज का सर्व भारीच होता. लय मजा येईल. आणि हयचा कायाकिंग हा तर लय भारी आहे क्वालिटीचा. आणि एवढी मजा येता. आम्ही हे पण लावलं होतं, तुम्ही व्हिडिओत बघितला असाल. आम्ही कॉम्पिटिशन आमचं केलं होतं आणि त्याच्यात माझं 1 नंबर येलो. गंधर्वाचो 2 नंबर येलो. हां जिया होती म्हणून मी जिंकलंय. म्हणजे सर्व एकंदरीत जबरदस्त. तुम्ही हय राहूक पण येऊ शकतास. राहू गेलास तर जवान पण मस्त भेटा. मासे बिशे सर्व मिळता. आणि कायाकिंगचा पण भारीचा सर्व प्रॉपर माहिती देतात कशी चालवायचा काय करायचा. सेफ्टीच्या दृष्टिकोनातून 2 माणसं असतात सोबत. आणि म्हणजे घाई करत नाही. तुमका हवा तसा तुमका फ्रीडम देतात. त्यामुळे रोहनकडे आमका म्हणजे भारी वाटला. आम्ही पहिलाच येलो पण त्याचा भारी वाटला. आणि दुसरा म्हणजे हय राहूचा पण किटकिट नाही. एकदम शांत वातावरण आहे. तुम्ही बघू शकतास एकदम शांत वातावरण हवेशीर आहे सर्व. तर कधी आहे तुमका राहूका बिवका येऊचा असला तर हय खवणे पॅराडाईज का नक्की यावा. रूम बिम मस्त आहेत आणि आपल्या परवडणाऱ्या रेटमध्येच आहेत. काहीतरी 3-3.5 हजार रुपयेच आहेत. आणि त्याच्यात तुमका 2,500 पण आहेत. आणि नाश्ता त्याच्यात फ्री मिळता. बाकीचा सर्व विकत घेऊचा लागता. आणि कायाकिंगचा पण 250 रुपये. आणि प्री बुकिंग केला तर अगोदर 200 मध्ये होऊ शकता ना. हां कारण आम्ही अगोदर बुक केलं होतं त्यामुळे आमका आता 200 पडला. आणि ह्या आम्ही 2 रूम घेतलं होतं विठ्ठल आणि गंधर्वासाठी. आणि जेवणा बिवणाचं म्हणजे थोडा खर्च झालो पण लय भारी वाटला. म्हणजे एक दिवस कसं गेलो आमकाच काय आलो नाही. हां सकाळचा बोटिंग करा. हा येऊन राहुलास तरी चालात आणि 7 वाजताच जावा. लय मजा येता लय. पण दुपारचा मजा नाही येत म्हणून आम्ही हाय राहुलो. पण आमचं निर्णय योग्य झालो. 4 पैसे आमचे गेले राहू का खर्च आले. पण कारण आमका देवगडवरसून येऊ 2.5 तास गेलो असतो. तर मंडळी आता आम्ही गावाक जातो. चला बसा. पाणी पिऊचा ताण लागली आहे माका. आणि ते बीच पण आहे त्या साईडला. तो सर्व बीच आहे. हाय आम्ही विरवाडीत येऊन पोचलो. आणि हय आम्ही नारळ पाणी पिऊक थांबलो. नारळ पाणी पितो आणि आपल्या घराक जातो. हे आऊस आपले देता नारळ पाणी आमका पाचता. नाही ना आबा हाय वाटेत भेटलो. आमका कामाक गेलो होतो तेका उचललो थंयसून आम्ही. आणि तेका नारळ पाणी जीव शांत करतो आबाचो. अरे हो भोपळो बघ केवढो आतो बापरे. काय कुवाळा आता. आणि आई शपथ हे बघ काय ते हे लेबल वगैरे लावलेला हे का
सुरू ना ही गावालीच आहे आमची, पण आमका ओळखत नाही. नाडणची आई, नाडण आमचं गाव हा. कामतेकर. अजून एक दे घे. दमलं नाही ना? नाही तर मी करते, थांब तू यावशी. नाही मी तुका 60 रुपये देते, तू घाबरशील. नाही तर मी सोलते. माका काय मेहनत करूची सवय आहे आमका.